माझ्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्रबोधभूमी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. देवळा तालुक्यातील वारशी येथील कैलासवासी संगीता उनाजी पवार या मातेचे अल्पशा आजाराने निधन झाल्याने त्यांच्या पश्चात 20 दिवसांचे बालक असून सदर बालकाचे पालकत्व एखाद्या सामाजिक संस्थेने स्वीकारावे या संदर्भात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने बातमी प्रकाशित केली होती आणि या बातमीची दखल घेत आज रोजी तालुक्यातील तहसीलदार मान्य विजय सुरंशी साहेब व प्रशासन नायब तहसीलदार विजय बनसोडे यांच्या मार्गदर्शनाने SG भामरे धान्य वितरण अधिकारी देवळा यांनी तहसीलदार यांच्या वतीने सदर कुटुंबाला किराणा व धान्य मालाची सानुग्रह मदत सक्षम सदर कुटुंबास भेट देऊन दिली. या प्रसंगी मोजे वारसी येथील सरपंच बळीराम वाघ, रास्तभाव दुकानदार तसेच सामाजिक कार्यकर्ते तसेच इतर आदिवासी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजने या संदर्भात 17 मार्च रोजी बातमी प्रकाशित केली होती आणि या बातमीची दखल घेऊन महसूल प्रशासनाने आता मदतीचा हात पुढे केला आहे. आणि याचबरोबर आपण जर या कुटुंबास मदत करण्यासाठी इच्छित असाल तर स्क्रीनवर दिलेल्या खाते क्रमांकावर मदत टाकून बाजूला दिलेल्या प्रबंधभूमीच्या नंबरवरती संपर्क करा आणि माहिती द्या. आपण केलेल्या मदतीमुळे एक कुटुंब पुन्हा नव्याने उभे राहू शकते, त्यामुळे ही मदत आपली खूपच मोलाची ठरते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी वैभव पवार सहित सोपान सोने देवळा. ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप